हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू क्रोशे विथ मेधा विजा. आज आपण बघणार आहोत हे डबल लेअर 2 कलर मधले क्रोशे फ्लॉवर कसे करायचे. या दोन फ्लॉवर मध्ये मी 4 प्लाय 100% ॲक्रेलिक यार्न यूज केली आहे. तर या फ्लॉवर मध्ये मी 4 प्लाय 100% कॉटन यार्न यूज केली आहे. इथे आणि ह्या मधल्या फ्लॉवर मध्ये मी 2 mm चं हुक यूज केलं आहे. इथे 2.5 mm चं हुक यूज केलेलं आहे. म्हणजे जर तुम्ही यार्नची क्वालिटी चेंज केली तर टेक्स्चरमध्ये फरक पडणार आहे आणि हुक साईजमध्ये डिफरन्स केले तर फ्लॉवर साईजमध्ये डिफरन्स होतो. आपण फ्लॉवर कोणत्याही हुकने आणि कोणत्याही यार्नने बनवू शकतो, साईजमध्ये फरक पडतो. ठीक आहे. आजच्या ट्युटोरियलमध्ये मी घेतलं आहे इथे 4 प्लाय 100% ॲक्रेलिक यार्न रेड कलर आणि पिंक कलर. तुम्ही कोणतेही 2 कलर घेऊ शकता आणि 2.5 mm हुकने आपण करणार आहोत. सुरू करायचा आहे रेड कलरने. पहिला रो जो आहे तो रेड कलरने करायचा आहे. इथे मॅजिक लूप करून घेऊयात. यापूर्वीच्या बेसिक स्टिचेस अँड टेक्निक्स यामध्ये आपण हे सगळे बेसिक पाहिलेले आहे. तुम्ही जर ते व्हिडिओ बघितले नसतील तर ते नक्की बघा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. चेन 1 आपलं लूप सिक्युअर करण्यासाठी. आता या लूपमध्ये मला पहिल्या रो मध्ये 9 सिंगल क्रोशेस करायचे आहेत. ठीक आहे, सुरू करूयात. 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9. 9 सिंगल क्रोशेट झाल्यानंतर ही जी टेल एंड आहे ती मला ओढायची आहे, जेणेकरून आपलं जे मॅजिक लूप जे आहे ते लहान होईल. ठीक आहे. आता हा रो कंप्लीट करायचा आहे स्लिप स्टिचने. इथे पहिल्या सिंगल क्रोशेमध्ये मी स्लिप स्टिच करणार आहे आणि ही जी टेल एंड आहे ती सुद्धा आपण स्टिचमध्ये घेऊया. हा झाला आपला पहिला रो कंप्लीट. चेन 1 आणि यार्न आपली कट करायची आहे. हुक वर घ्यायचं. दुसऱ्या रो साठी पिंक कलर यूज करायचा आहे. स्लिप स्टिच आपण करून घेऊया. जिथे आपण आता स्लिप स्टिच केली, पहिला रो जिथे एंड केला तिथेच आपल्याला चेन 3 करायच्या आहेत. म्हणजे स्लिप स्टिच करून झाल्यानंतर हुक आपण इथे इन्सर्ट करायचंय जिथे आपण स्लिप स्टिच केली, इथे. ठीक आहे. आणि चेन 3 करायच्या. 1 2 आणि 3. हे टेल्स जे आहेत ते काही वेळ आपण आपल्या बरोबर स्टिच मध्ये घेऊयात आणि मग कट करूयात. हे असं स्टिच बरोबर सर्कल मध्ये जर आपण असं पकडलं तर ते हाईड होतील. दुसऱ्या स्टिच मध्ये मला 3 डबल क्रोशेस करायचे आहेत. 1 2 आणि 3. त्यानंतर 3 चेन आणि तिसऱ्या स्टिच मध्ये इथे स्लिप स्टिच. हे आपले पहिले पेटल तयार झाले. दुसऱ्या पेटलसाठी पुन्हा पॅटर्न आहे. 3 चेन, दुसऱ्या स्टिच मध्ये
3 डबल क्रोशेज आणि 3 चेन, तिसऱ्या स्टिच मध्ये स्लिप स्टिच. ही आपली दुसरी पेटल तयार झाली. मी इथे हे जे टेल एंड्स आहेत हे मी आता कट करू शकते, कारण ते आता सिक्युअर झालेत बऱ्यापैकी 2 पेटल मध्ये. याचप्रमाणे आपल्याला आणखीन 3 पेटल्स करून घ्यायच्या आहेत. तुम्हीही ते 3 पेटल्स करून घ्या. आपण भेटूया लास्ट पेटल नंतर. 5 पेटल टोटल होतील. ओके, मी इथे 5व्या पेटलच्या शेवटी आहे. चेन 3 आणि जिथून आपण सुरुवात केली तिथे त्याच स्टिच मध्ये स्लिप स्टिच. हा आपला दुसरा रो कंप्लीट झाला. आता तिसऱ्या रो मध्ये आपल्याला या पेटलच्या पाठीमागे 4 चेनचे लूप्स बनवायचे आहेत. म्हणजे मी इथे 4 चेन करते. 1 2 3 4 आणि 2 पेटल जिथे जॉईंट होतात त्या स्टिच मध्ये मला स्लिप स्टिच करायची आहे. 4 चेन करून झाल्यानंतर इथे पण मला असं पेटल हे मला पुढे हवंय आणि लूप पाठीमागे हवंय, म्हणून मी हे थोडंसं असं फोल्ड करून मग मी हुक माझ्या ह्या सेंटरच्या स्टिच मध्ये मी इन्सर्ट करणार. इथे जिथे जॉईंट आहे, बरोबर, हे असं ओपन केलं तर तुम्हाला इथे दिसेल. इथे ठीक आहे. आणि पेटल मात्र पुढे हवंय. याच्या पाठीमागे 4 चेनचं लूप होईल. ओके, पुन्हा कंटिन्यू करूया. 4 चेन. आता पुढच्या पेटलच्या नंतर आणि ह्या 2 पेटलच्या सेंटर मध्ये स्लिप स्टिच. पुन्हा 4 चेन, स्लिप स्टिच. पुन्हा 4 चेन, स्लिप स्टिच. आणि लास्ट 4 चेन्स आणि जिथे सुरुवात केली तिथे पुन्हा स्लिप स्टिच. म्हणजे आपले पेटल्स पुढे करायचे. जर समजा चुकून पाठीमागे ते अडकलेले असतील तर याप्रमाणे आपले बॅक साईडला तुम्ही प्रोजेक्ट असा टर्न केला तर दिसेल 4 चेन्सचे लूप आहेत की ज्यामध्ये आपल्याला पेटल करायचे. पण मला ते रेड कलरने करायचे, त्यामुळे मी इथे 1 चेन करून यार्न कट करणार आहे. चौथ्या रो साठी मी रेड कलर यूज करणार आहे. स्लिप स्टिच करून घ्यायची आहे आणि जिथे आपण आता एंड केलं त्याच्या पुढच्या लूप पासून सुरुवात करायची. इथे हुक इन्सर्ट करायचं त्या लूप मध्ये आणि 3 चेन्स करायच्या. 1 2 3. हे एंड्स आपण कंटिन्यू करू शकतो. 4 डबल क्रोशेज. 1 2 3 आणि 4. 3 चेन्स
पुन्हा त्याच लूपमध्ये स्लिप स्टिच. ही 4th रोची पहिली पेटल. आता नेक्स्ट लूपमध्ये इन्सर्ट करायचं हुक आणि स्लिप स्टिचने पुन्हा सुरुवात करायची. स्लिप स्टिच, 3 चेन्स, 4 डबल क्रोशेज, 3 चेन आणि स्लिप स्टिच. हे एंड कट केले तरीही चालेल. याचप्रमाणे आणखीन 3 पेटल्स आपण ह्या 3 पेटलच्या पाठीमागे करूयात. पुन्हा भेटूयात 5व्या पेटलच्या वेळी. ही 5वी पेटल आहे. 1 2 3 आणि स्लिप स्टिच. आणि जिथून आपण सुरुवात केली तिथे पुन्हा स्लिप स्टिच करून आपली ही रो आपण कंप्लीट करूयात. चेन 1 आणि कट. याप्रमाणे आपले फ्लॉवर तयार झाले. बॅक साइडने हे जे शेवटी टेल एंड राहते हे तुम्ही काही स्टिचेसमध्ये असं हुक इन्सर्ट केलं. आयदर तुम्ही निडलने करू शकता किंवा हुकने देखील असं 2-4 स्टिचेस आपण घेतल्या हुकवर आणि ही टेल एंड आपण ओढून या स्टिचच्या आतमध्ये आपण हाईड करू शकतो आणि मग कट करू शकतो. एक्स्ट्रा सिक्युरिटीसाठी आपण हे करू शकतो. हे याप्रमाणे आपले फ्लॉवर तयार झाले. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चॅनलची लिंक क्रोशा ज्यांना लर्न करायचे असेल त्यांच्यापर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.